नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये गड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे आकार कसे कट करायचे ते दाखवलेलं आहे। व्यवस्थित फिनिशिंगसह तुमचं जर कटिंग झालं गड्यांचं तर स्टिचिंग देखील व्यवस्थित होतं आणि कस्टमर खुश होतात आणि आपल्याला स्वतःला देखील छान वाटतं। तर वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे चौकोनी, गोल, पंचकोनी, षटकोनी अशा पद्धतीचे घडे कसे कट करायचे तर कालच्या व्हिडिओत देखील दाखवलेलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी वेगळ्या प्रकारचे हे तुम्हाला गड्यांचे मार्किंग आणि कटिंग दाखवणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला यापुढे अशा पद्धतीचे गड्यांचे जे आकार आहेत तर ते कट करताना प्रॉब्लेम होणार नाही। मटका गड्याचं देखील यामध्ये आहे। यापुढे तुम्हाला व्यवस्थित फिनिशिंगसह कटिंग आणि स्टिचिंग जमणार आहे। तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा। चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत। तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह।